भारतीय जनता पक्ष प्रणित रायगड सिमेंट ट्रक मालक वाहतूक संघटना स्थापन करण्यात आली आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते या संघटनेच्या नामफलकाचे गुरुवारी अनावरण करण्यात आले. लोकनेते रामशेठ ठाकूर हे या संघटनेचे प्रमुख सल्लागार असून भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश पालदी आणि तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत संघटनेचे सल्लागार आहेत. नामफलकाच्या अनावरण कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मोहोळ येथील अंबुजा सिमेंट कंपनीच्या परिसरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाजपचे जिल्हा प्रवक्ते वाय टी देशमुख, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष रत्नप्रभा खरत, सरचिटणीस प्रल्हाद केणी, कामगार नेते सुरेश पाटील, विश्वनाथ कोळी, भाजप नेते एम डी खारकर, शरद खारकर, उलवी विभागीय अध्यक्ष मदन पाटील, नोड 2 अध्यक्ष विजय खरत, निलेश खारकर, अमर म्हात्रे, भूपेंद्र पाटील, उत्तम कोळी, रायगड सिमेंट ट्रक मालक वाहतूक संघटनेचे अध्यक्ष शंकर त्रिमुखे, उपाध्यक्ष राजा विजन, अशोक पोळ यांच्यासह मान्यवर आणि संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड सिमेंट ट्रक मालक वाहतूक संघटनेला जेव्हा जेव्हा आमची गरज लागेल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या सोबत राहू असे आश्वासन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी दिले. तो प्रकल्प सरकारने डोक्यावर नाही आणला, सरकारने आपली चर्चा करून सरकारने ठरवून काय द्यायचं काय द्यायचं, किती जमीन द्यायची, कसं पुनर्स्थित करायचं, मोबदला काय द्यायचा, हे सगळं ठरवलं. जसं आपण एखाद्या गोष्टीची तडजोड करतो ना, सौदा करतो, तर तशा प्रकारे सरकारशी करून गेलेला प्रकल्प आहे तो. आणि त्यावेळेला जर अडीअडचण आली, ज्या काही मागण्या असतील त्या बसूनच मिटवल्या पाहिजेल आहे. त्यावेळेला मग गाडीवाल्याचं हे तिथं बसलेल्यापैकी समोरच्यामध्ये तिथले सुद्धा कितीतरी मशीनवाले आहेत, कितीतरी गाडीवाले आहेत, सगळं काय. मग काम जर आपल्याला चर्चेनं होत असताना उगा सारवळ देऊनशी हे करू काय उपयोगाचं आणि मग फसकीत होते. मग असं होतं, मग ज्यांनी या आरोळ्या दिल्या तेच जाऊन तिथे सांगतात अरे शुल्क बोलणी करायला येत नाही, बोलणी करायला चाला, मग 3 महिने नाही 4 महिने मुदत घ्या, पण एकदा ते तुम्ही करा आणि इकडे काम चालू करा. म्हणजे उलट करावं लागतं, ही अशी फसगत त्यांची होते. हे अशा प्रकारची फसगत करणाऱ्या लोकांच्या नादी तुम्ही लागून तुमचंही तुम्ही नुकसान करून घ्याल आणि आम्हाला जे करायचं ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही त्याची जाणीव तुम्ही ठेवा आणि त्याप्रमाणे मला वाटते पूर्ण घ्या. राजेश खारकर यांची सहसल्लागार पदी निवड करण्यात आली. यावेळी नामदेव कोळी, तानाजी सूर्यवंशी, धीरज ओवळेकर या कार्यकारी सदस्यांना नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी उलवे ग्रामपंचायत सरपंच नैना डोलकर आणि तरघर सरपंच नर्मदा ओवळेकर यांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला.